Okay. Good afternoon, all of you. Let us start. So last time we discussed about the maximum and minimum of the function. We are discuss about the some condition. What is the condition we discuss? There's three part of that maximum and minimum. Am I right? Hello. Yes, sir. Yes, sir. Oh, okay. Okay. Let us start. So. Discuss maxima and minima. So what is the step? Step first, we have find that dou f by dou x equal to zero, dou f by dou y equal to zero. Step second, we calculate that r equal to dou 2 f by dou x square. S is equal to dou 2 f by dou x dou y, and t is equal to dou 2 f by dou y square. Okay. Then what is step number third? We have considered that first rt minus s square. Second, rt minus s square. Third, rt minus s square. And fourth one, rt minus s square. So we have given the condition. Suppose first condition is greater than zero and r is less than zero. Second, rt minus s square is greater than zero and r is greater than zero. Third condition, rt minus s square is less than zero. And fourth condition, rt minus s square is equal to zero. Okay. Suppose first condition is rt minus s square is greater than zero and r is less than zero. Then that function has maximum value. And we calculate that max value is equal to f max is equal to at which point that function is maximum or minimum, that is f of a b. Okay. Then next, for r greater than zero, f of x y hats minimum value. Okay, f of x y has minimum value. Then f minimum is equal to f of a b. Okay, this page is very important for your online exam. Very important. So suppose rt minus s square is less than zero, then what is the condition? What is the condition? F has neither maximum nor minimum. Neither maximum nor minimum value. Okay. And what is that f of a b? So it's a point a b is called as is saddle point. Saddle point. Okay. And last, if rt minus s square is is equal to zero, then what is the condition? There is no condition on r. If r is either zero, if r is either less than zero, if r is either greater than zero, there is no condition on r. So what is the remark? No conclusion. Okay. Further investigation is needed. Is needed. Okay. So this is the remark. This is the value. This is the condition on R. Okay. So this is the condition on RT minus S square. Okay. These are the some rule. Yesterday, day before yesterday, you have seen. Okay. Everyone clear this? Hello. Yes, sir. Any problem? Yes, sir. Any problem? No, sir. No. Okay, very good. Okay. Can I go to the example directly? Yes. Yes, yes sir. Okay, okay. Now we see the example. Rather the kuni nautha asa kuni ahe ka magcha lecture la jyancha lecture aila asa kuni ahe ka re? Hello?
मागच्या लेक्चरला ऍब्सेंट होते आणि लेझर आहे असं कोणी आहे का? नसेल तर जे कोणी असेल त्यांनी स्क्रीनशॉट काढून घ्या. ओके, सो वी गो टू द नेक्स्ट पेज. जाऊ का पुढच्या पेजला? हॅलो. यस सर. यस एक्झाम्पल. Determine maxima or minima of x cube plus y cube minus 3axy. Determine maxima and or minima of the function x cube plus y cube minus 3axy. Okay, so solution. Here, very important, this is the first and last example. Asa samjun paycha. So what is the function we are given that f of xy is equal to what? X cube plus y cube minus 3axy. What derivative of f with respect to x? First of all, find dou f by dou x. What derivative of f with respect to x is 3x square minus 3ay, equated them to 0. Give us equation number 1. Okay. Then next, dou f by dou y. What is dou f by dou y? 3y square minus 3ax is equal to 0. So equation 1 and 2 becomes 2 becomes. So what is the equation 1 and 2 becomes? Yes. X square minus ay is equal to 0 and y square minus ax equal to 0. Yes. Yes. So first of all, we find the value of a, find the value of x and y. So from one, we get, what do we get? Y is equal to kay bhetla re? X square upon a. So put y into, what do you get the put y into? We got y kay ahe? X square upon a minus ax is equal to 0. That is a bracket square. So what did this implies? Yes, x raised to 4 upon a square minus ax equal to 0. This implies kay common nigal re? X common nigal. Atmadhi kay rahela? X cube minus a cube is equal to 0. Barobar hai ka? Hello. Yes, sir. Okay, this equal to what? Yes, sir. This equal to what? X raised to 4 minus a square, a cube x divided by a square equal to 0. A square ikkade gela. Hechun x common nahi gela. So, tumcha pahila term ka zala? X equal to 0. Or x cube minus a cube is equal to 0. This implies what is x equal to? पाहिलं. ओके, काय प्रॉब्लेम नाहीये. ओके, क्वेश्चन मी एकदा तरी एकदा देऊन पाहतो. हा, लेक्चर झाल्यावर टेस्ट देऊन पाहतो. पुढे प्रॉब्लेम आहे का सांगतो मग तुला. आता कुठल्यावरून दे? त्याला मला पाठवले का तू? हे नाही, पीपी जर आले बरोबर मी चेक करतो. ऐक की आता लेक्चर झाल्यावर चेक करतो आणि मग तू सांगतो काय बरोबर चुकलं. ओके, ठेवू का? एक्स क्यूब इक्वल टू एक्स क्यूब म्हणजे हिचा आन्सर काय आणणार रे? एक्स मायनस ए इंटू एक्स स्क्वेअर एक्स. दिस इम्प्लाइज एक्स इक्वल टू ए. भेटला का? हॅलो. यस सर. हा, यस, विचारा कोणाला काय प्रॉब्लेम विचारायचे. हॅलो, कोणाला काय विचारायचंय का मित्रांनो? कोणाला काय विचारायचंय का? नो सर. आता सगळ्यात इम्पॉर्टंट मी वाक्य जे बोलणार आहे ते लक्षात ठेवा. आता हे एक्स इक्वल टू झिरो आणि एक्स इक्वल टू ए कुठून भेटलं रे? कुठून भेटलं? कुठल्या इक्वेशन मधून भेटलंय? इक्वेशन वन अँड टू. इक्वेशन वन टू.
दोन मधून भेटलं, दोन मधून इक्वेशन दोन मधून भेटलं, वन मधून भेटलंय का? हॅलो इक्वेशन दोन मधून भेटलंय. नाव यू पुट, नाव यू पुट पुट एक्स इक्वल टू झिरो ऑर एक्स इक्वल टू ए इन वन. तर पहिल्यांदा एक्स इक्वल टू झिरो पुट करू. दिस इम्प्लायज एक्स इक्वल टू झिरो पुट केलं वाय काय भेटल रे? वन अपॉन ए. वाय काय भेटेल? झिरो. वन अपॉन ए कसं रे मित्रा? झिरो मायनस ए वाय इक्वल टू झिरो. सो व्हॉट इज वाय इक्वल टू झिरो. तर पहिला पॉइंट काय भेटला? झिरो आणि झिरो. बरोबर आहे का? हॅलो फर्स्ट पॉइंट इज झिरो झिरो. अरे आलं लक्षात? कारण की इक्वेशन नंबरचा दोनचा एक्स घेतलाय आणि वनचा वाय घेतलाय. आलं लक्षात? सपोज इक्वेशन दोन मध्येच एक्स आणि वाय भेटलं, त्याच्यावरून तुमचं हे कॅल्क्युलेट होत नाही, स्टेशनरी पॉईंट कॅल्क्युलेट होत नाही. लक्षात आलं का आम्ही काय बोललो ते? यस सर. ओके नाऊ वी पुट एक्स इक्वल टू ए. एक्स इक्वल टू ए पुट केला, दिस इम्प्लायज एक्स इक्वल टू ए पुट करा. ए स्क्वेअर मायनस ए वाय इक्वल टू झिरो, दिस इम्प्लायज ए मायनस वाय इक्वल टू झिरो, दिस इम्प्लायज वाय इज इक्वल टू ए. फटाफट द सेकंड पॉइंट वी गॉट. सेकंड पॉइंट इज एक्स इक्वल टू ए अँड वाय इक्वल टू ए. थोडे स्टेशनरी पॉइंट. स्टेशनरी पॉइंट इज फर्स्ट पॉइंट इज झिरो झिरो अँड सेकंड पॉइंट इज ए ए. अलग लक्षात सगळ्यांना? हॅलो हॅलो. हा आता हे तुम्हाला ऑनलाईन विचारू शकतात, अशा प्रकारचे एक्झाम्पल ऑनलाईन विचारू शकतात. बरं का? स्टेशनरी पॉईंट काढायचे, स्टेशनरी पॉईंट, क्रिटिकल पॉईंट, एक्स्ट्रीम व्हॅल्यू, अशा प्रकारे क्वेश्चन विचारू शकतात. पुढचं, पहिली स्टेप संपली, दुसरी स्टेप काय रे? पहिली स्टेप संपली आहे पहा. दिस इज युअर फर्स्ट स्टेप इज ओव्हर. दिस इज युअर फर्स्ट स्टेप इज ओव्हर. बरोबर आहे का? दुसरी स्टेप काय सांगते? आर एस टी काढा. सो फाइंड इट आर एस टी. सो व्हॉट इज आर? व्हॉट इज आर? डो टू एफ बाय डो एक्स स्क्वेअर. सो व्हॉट इज डो टू एफ बाय डो एक्स स्क्वेअर? डो टू एफ बाय डो एक्स स्क्वेअर काय आणणार रे? हा एक्स सिक्स एक्स एक्स एक्स. यस काय आणणार? डो टू एफ बाय डो एक्स डो वाय. डो बाय डो एक्स ऑफ डो एफ बाय डो वाय. ह्याचा डेरिव्हेटिव्ह, ह्याचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स घ्या. म्हणजे काय येणार? थ्री वाय स्क्वेअर मायनस थ्री ए एक्स विथ रिस्पेक्ट टू एक्स. काय येणार रे? मायनस थ्री ए. आणि टी काय येणार? डो टू एफ बाय डो वाय स्क्वेअर. बट डो टू एफ बाय डो वाय स्क्वेअर इज डो टू एफ बाय डो वाय स्क्वेअर विथ रिस्पेक्ट टू वाय. द सेकंड डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू वाय इज सिक्स वाय. क्लिअर? हॅलो. यस सर. ओके ओके. नाउ राईट डाऊन अप टू दिस. नाउ राईट डाऊन अप टू दिस. प्रत्येकाने लिहून घ्या इथपर्यंत. कोणाला काय अडचण असेल ते विचारा.
हेलो सर. हाँ बोला बोला सर. ती डो टू एफ बाय डो वाय स्क्वेअर सिक्स येणार ना? डो टू एफ बाय डो वाय स्क्वेअर सिक्स कसं येणार रे मित्रा? थ्री वाय स्क्वेअर आहे ना. थ्री वाय स्क्वेअर म्हणजे काय आलं? हॅलो शुभम. हा येस सर. थ्री वाय स्क्वेअर म्हणजे काय आलं डायरेक्ट त्याचा? अरे शुभम आलं का लक्षात? येस सर. थ्री वाय स्क्वेअर मध्ये डेरिव्हेटिव्ह काय येणार? काय बोलत नाही. कॅमेरा का ओपन केलाय? ओ बाबर भाऊ, पृथ्वीराज भाऊ काय घरात बसलेत का कुठं देवारात बसलेत काय माहित? काय त्यांनाच माहित. सो व्हॉट इज डेरिव्हेटिव्ह? डो बाय डो वाय ऑफ थ्री वाय स्क्वेअर मायनस थ्री एक्स. So derivative of this one is 0. What derivative of y square is 2. 2 times y. 2 into 3 is 6y, na? Clear, Shivam? Shivam? Yes. Okay, okay. Very good. काय प्रथमेश उशीर का जॉईन झाला? सर जेवण करत होत. बर बर ओके ओके झालं ना जेवण व्यवस्थित? कोणाला कोरडे? येस सर. उशिरा जॉईन का झाला? बाहेर सर. बर झालंय का सगळ्यांचं लिहून पुढे जायचं? होय सर. ओके ओके. सो वी सी द. हा बोला. छोटा रे सर. ओके झालं सर. ओके पुढे. सी द केअरफुली. सी द केअरफुली ऑफ द टॉपिक. व्हॉट इज द स्टेशनरी पॉइंट हियर? व्हॉट स्टेशनरी पॉइंट हियर? झिरो झिरो ए ए. हा झिरो झिरो ए. हा बरोबर द नीट करून झिरो झिरो ए. बरोबर आहे. हा नवीन आणतो मला लेक्चर घेऊन देणार. झिरो झिरो ए ए. ओके देर आर द टू स्टेशनरी पॉइंट. व्हॉट इज आर एस टी व्हॅल्यू? केअरफुली आर एस टी. आर एस आर इज सिक्स एक्स, एस इज मायनस थ्री ए, अँड टी इज सिक्स वाय. सो नाव वी सी द पॉइंट ऍट झिरो झिरो. फर्स्ट पॉइंट ऍट झिरो झिरो. सो वी गो टू द स्टेप नंबर थर्ड ऍट झिरो झिरो. सो ऍट झिरो झिरो साठी आर काय येणार रे? आर किती आहे? झिरो. ओके जस्ट वी सी दॅट द फर्स्ट पॉइंट आर ऍट झिरो झिरो. दॅट इज आर इज इक्वल टू वॉट? सिक्स एक्स ऍट झिरो झिरो. जस्ट पुट द व्हॅल्यू एक्स इक्वल टू झिरो, वाय इक्वल टू झिरो. वी कॉट द आन्सर इज झिरो. व्हॉट इज येस? व्हॉट इज येस ऍट झिरो झिरो? व्हॉट इज येस? मायनस थ्री आहे. Zero. So we got that RT minus S square. What is RT minus S square? Zero. This into this. Zero. Zero minus minus 3A bracket square. Minus 3A bracket square is minus 9A square.
minus 9 a square is less than or greater than 0? H value kai taka, positive taka, negative taka. So this minus a square is minus 9 a square is less than 0 or greater than 0? Less than 0. So what is the condition? What is the condition if rt minus x square is less than 0? Yes. That function f of xy has neither maximum nor minimum. Neither maximum nor minimum. Therefore, we write down this AB. So, which one is AB? 0, 0 is saddle point. Particular त्या पॉइंट साठी 0, 0 पॉइंट साठी मॅक्सिमम मिनिमम फंक्शन येत नाही, पण ते पॉइंट काय झालं? सॅडल पॉइंट झालं. पुढचं काय? ऍट कुठला पॉइंट आहे? सेकंड पॉइंट ऍट ए. सो व्हाट इज आर ऍट ए? व्हाट इज आर ऍट ए? 6a. 6a. व्हाट इज एस ऍट ए? ए मायनस 3. आणि व्हाट इज टी? 6a. So what is the rt minus a square? Rt minus a square 6a into 6a minus of 3a bracket square. So what is the 6a? 36a square minus 9a square. 36 minus 9 किती रे? 27a square is less than or greater than 0? Greater than 0. And r is equal to 6a is less than or greater than 0? Greater than zero. So both condition rt minus s square is greater than 0 and r is greater than 0. So what is the condition? Minimum. F of x has minimum value. Very good. Minimum value. F of xy has minimum value. Yes. F of xy has minimum value. Okay. So we find that minimum value f minimum is equal to f of aa. Function काय f of xy काय आहे? xy function काय आहे? x cube plus y cube minus 3a xy. So we just put that x equal to a, y equal to a. बरचा जिन लोग तो x equal to a, y equal to a. तो तू आर्थसनी तो ठीक रहो. आर्थसनी. हाँ जा मैं चार्जिंग लगा था. तो चार्जिंग लगा. जा पर आर्थसनी. एक्स इक्वल टू एन वाई इक्वल टू ए पुट केलं काय येणार? ए क्यूब प्लस ए क्यूब मायनस 3a आणि हा a, हा a आणि हा किती झाला रे? ए क्यूब. क्यूब म्हणजे किती रे? 2a क्यूब मायनस 3a क्यूब. सो व्हाट इज एफ मिनिमम? एफ मिनिमम इज इक्वल टू मायनस ए क्यूब. क्लियर एव्हरीवन? हॅलो. याच्यामध्ये दोन क्वेश्चन देतील पहा, दोन ते तीन क्वेश्चन तयार झाले आपले ऑनलाईन. पहिला क्वेश्चन कुठला? स्टेशनरी पॉइंट. ओके. दुसरा क्वेश्चन कुठला? पर्टिक्युलर त्या पॉइंट साठी ते फंक्शन सॅडल पॉइंट आहे की मॅक्झिमम आहे की मिनिमम आहे. ओके. आणि तिसरा पॉइंट, जर फंक्शन मिनिमम असेल किंवा मॅक्झिमम असेल, सो व्हाट इज द एक्झॅक्ट व्हॅल्यू? दॅट इज मायनस ए क्यूब इज द एक्झॅक्ट व्हॅल्यू. क्लिअर एव्हरीवन? Yes sir. Write down. Okay, if any problem, please reply me.
लिहून घ्या. कोणाला अडचण असेल तर विचारा बरं का. कुणी प्लीज चॅट मध्ये करू नका बरं का, चॅट टाकू नका प्लीज. हा कोणाला काय विचार असेल तर अनम्यूट करून बिंदास्त बोला, चॅट मध्ये टाकू नका फक्त. झालं असेल तर सांगा पुढे जायचं लगेच. हा
झालंय का पुढे जाऊ का? हॅलो यस सर. मग कधी सांगायचं मित्रांनो? सर झालंय. हा घ्या राहिलो तर नेक्स्ट एक्झाम्पल सेकंड एक्झाम्पल. सेकंड एक्झाम्पल चला पटकन सॉल्व्ह करा. मला सांगा डिटरमाइन द पॉइंट. डिटरमाइन द पॉइंट वेअर द फंक्शन एक्स वाय प्लस ए क्यूब इंटू वन अपॉन एक्स प्लस वन अपॉन वाय. एक्स वाय प्लस ए क्यूब इंटू वन अपॉन एक्स प्लस वन अपॉन वाय हॅज मॅक्स ऑर मिनिमम व्हॅल्यू. ओके सॉरी, पहिल्यांदा मला स्टेशनरी पॉईंट सांगा प्रत्येकाने, मग पुढे सॉल्व्ह करा बरं का. स्टेशनरी पॉईंट सांगा पहिल्यांदा काय येत आहेत ते. करू शकतात? हॅलो येस सर. ओके ओके व्हेरी गुड. स्टेशनरी पॉईंट सांगा मला काय येतात ते, नंतर पुढे जाऊ. स्टेशनरी पॉइंट सांगा पटकन पहिल्यांदा. ए ए बर चॅट बॉक्स मध्ये टाका. चॅट बॉक्स मध्ये सौरभ इट्स रॉंग. सौरभ सोनाली इट्स राईट.
बोथ पॉइंट इज राइट सोनाली ऋतुजा इट्स राइट सौरभ गायकवाड़ प्लीज चेक युअर कैलक्युलेशन हा सौरभ with the yes krishna first point is wrong I think so one point is wrong krishna second point is right what first point is wrong I think so huh? Yes, Ritesh is right. Ritesh, go ahead. Okay, SIP is right. So first of all, we calculate okay, Pani Andre. Pani. F of xy is xy plus a cube into 1 upon x plus 1 upon y. We take the first dou f by dou x. What derivative of dou f by dou x is y minus a cube by x square equate to zero. This implies what we get the answer x square y minus a cube is equal to zero. Second, give the equation number one. Dou f by dou y is equal to x minus a cube y square. So this implies x y square minus a cube is equal to zero. Equation number two. Okay. Now, I karu shakta. Yes. From equation one and two. One and two, we get. Solve simultaneous equation or pa ek method pa x square y is equal to a cube and x y square is equal to a cube. So equating them, so we got that x square y is equal to x y square. This implies x equal to y.
This implies x equal to y from this equation. Now we put x equal to y in any equation in one. X equal to y one मध्ये put केला काय भेटला रे? X equal to y one मध्ये put केला काय भेटला? X equal to y one मध्ये put केला काय भेटला? Yes. काय भेटला? X is equal to a. X equal to y cube minus a cube is equal to 0. This implies y is equal to a. So this implies x equal to a. X equal to a and y equal to a भेटले. याचा अर्थ असा नाही की पहिला टेस्टनरी पॉइंट a हे दोन्ही पण एकाच इक्वेशन मधून भेटले ते म्हणजे कुठल्या वन इक्वेशन मधून. नाउ पुट y equal to a इन टू what do you get y equal to a put केला काय भेटला रे? X into a square minus a cube is equal to 0. This implies x equal to a. बरोबर आहे का? So first point we got. First point is a. Now x equal put x equal to a in a ready. Put x equal to a in 2. We get x equal to a in 2. We get a into y square minus a cube is equal to 0. This implies y square minus a square is equal to 0. Okay. So this implies y square is equal to a square. This implies y is equal to plus or minus a. So what is the point? So x equal to a astana. तुमचं पॉइंट काय झाला? ए ए अँड एक्स इक्वल टू ए असताना मायनस ए. पण ए हा पॉइंट ऑलरेडी आपण काढला आहे, दॅट इज द फर्स्ट पॉइंट ना. सो व्हॉट अबाउट द सेकंड पॉइंट? सो स्टेशनरी पॉइंट आर ए स्टेशनरी पॉइंट आर ए ए अँड ए मायनस ए. अल लक्षात? हॅलो सर. ओके, काल दोन टेस्टनर पॉइंट कसे आले ते आता काही जण म्हणते सर इथे ए आलाय. पण मित्रांनो, हा ए ए हा पॉइंट फक्त एका इक्वेशन मधून भेटलाय, दोन इक्वेशन नाही भेटला. आपण एकाचा एक्स घेतो दुसऱ्याचा वाय घेतो. बरोबर आहे का? ओके, नाऊ फाइंड द स्टेप नंबर सेकंड. वी गॉट द आर डबा टू एफ बाय डबा एक्स स्क्वेअर. वी गॉट दॅट टू ए क्यूब डिवाइड बाय एक्स क्यूब एस इक्वल टू S equal to dabba 2 f by dabba x dabba y. That is a 1. That is a 1. Barobar na? Ha y ahe with respect to x 0 together. That is a 1. And t is equal to dabba 2 f by dabba y square. So what is dabba 2 f by dabba y square? That is 2a cube divided by y cube. Now find first. At a minus a, at a minus a. So what is r? R a put kara, x a put karan, y minus a put kara. We got that 2. What is s? What is s? 1. What is t? Minus 2. So what is rt minus a square? Is 4 minus 1. Is 3. नाही चुकते का रे? सॉरी, सो मायनस 4 मायनस 1 मायनस 1 मायनस 4 मायनस 1 वी गॉट दॅट मायनस 5 विच इज लेस दॅन 0. लेस दॅन 0 विचार करायचा नाही. देअरफोर एफ ऑफ एक्स वाय हॅज नायदर मॅक्स नॉर मिनिमम. सो विच पॉइंट? F of Clare, that point A minus A is saddle point. Okay, next one. Second one. Second kai at second point kai A. R kada 2a cube upon a cube. Kiti vetla 2.
एस बटेल ऑलरेडी वन आहे, टी बटेल टू ए क्यूब अपॉन ए क्यूब दैट टू. सो व्हाट इज आर टी माइनस ए स्क्वेअर? आर टी माइनस ए स्क्वेअर इज इक्वल टू फोर माइनस वन इज थ्री विच इज ग्रेटर दॅन झिरो अँड आर इज इक्वल टू टू विच ऑल्सो ग्रेटर दॅन झिरो. सो व्हाट इज द कंडिशन? एफ ऑफ एक्स वाय हॅज विच व्हॅल्यू? मिनिमम व्हॅल्यू. सो वी राईट डाऊन दॅट एफ मिनिमम इज इक्वल टू एफ ऑफ ए. जस्ट वी पुट द व्हॅल्यू. व्हॉट इज फंक्शन एफ ऑफ एक्स वाय? आता माझ्याकडे नाही म्हणून मी परत लिहते बरं का फंक्शन. व्हॉट इज फंक्शन? एक्स वाय प्लस ए क्यूब इंटू वन अपॉन एक्स प्लस वन अपॉन वाय. जस्ट वी पुट द व्हॅल्यू एफ ऑफ ए ए स्क्वेअर प्लस ए क्यूब इंटू टू बाय ए. व्हॉट इज आन्सर? ए स्क्वेअर प्लस टू ए स्क्वेअर. व्हॉट इज एफ मिनिमम? थ्री ए स्क्वेअर. क्लिअर एव्हरी वन? हॅलो हॅलो. ओके सो जस्ट राईट डाऊन, जस्ट राईट डाऊन. पुढच्या पेजला जातो सांगा बरं का. केलं चेक मी, तीन क्वेश्चनचे आन्सर चेकले होते.
ओके समजलं सगळ्यांना हॅलो ओके ओके दोन एक्झाम्पल देऊ तुम्हाला सॉल्व्ह करायला यस सर ओके ओके राईट ऑन द थर्ड वन एक्झाम्पल फंक्शन एफ ऑफ एक्स वाय इज इक्वल टू एक्स क्यूब वाय स्क्वेअर वन मायनस एक्स मायनस वाय कुठलं ते हा आन्सर सांगत आन्सर सांगतो वाटलंच तर दोन स्टेशनरी पॉइंट टू स्टेशनरी पॉइंट आणि त्यातला वन मॅक्स येतोय ओके चेक करा आणि वन सॅडल पॉइंट येतोय चौथं एक्झाम्पल एफ ऑफ एक्स वाय इज इक्वल टू सेम बरं का सेम एक्स क्यू वाय स्क्वेअर एक्स क्यू वाय स्क्वेअर इंटू ट्वेल्व मायनस एक्स मायनस वाय अगेन वी गॉट आन्सर टू स्टेशनरी पॉइंट टू स्टेशनरी पॉइंट वन मॅक्स आणि वन सॅडल पॉइंट येतो ओके सॉल्व्ह करू शकतात कारण मी पॉइंट देत नाही बरोबर ना पॉइंट दिले म्हणजे काय होतं तुम्ही रेडीमेड घेणार बरोबर आहे का हॅलो सो दिस टू एक्झाम्पल फॉर युअर हार्ड वर्क सो सॉल्व्ह ऍट होम करू शकतात येस सर ओके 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 समजलं सगळ्यांना अरे समजलं का सगळ्यांना येस सर ओके व्हेरी गुड व्हेरी गुड व्हेरी गुड आज टेस्ट आहे टेस्ट कशावरती फक्त टेस्ट कशावरती आहे आतापर्यंत जेवढं झालं त्याच्यावरती बरोबर ना अप टू मॅक्झिमम मिनिमा हा युनिट फक्त मॅक्झिमम मिनिमचा ओके सो ऑल द बेस्ट फॉर युअर टेस्ट आणि शेवटी जर तुम्हाला त्या गुगल इमेजेस आल्या तर व्यवस्थित वाचायच्या गुगल इमेजेस काय आहेत त्या आणि त्या इमेजेस व्यवस्थित वाचून टेस्ट द्यायची आलं लक्षात हॅलो येस सर ओके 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 सो आपण या ठिकाणी स्टॉप करूया या ठिकाणी स्टॉप करूया कोणाला काय अडचण सगळ्यांना झालं लिहून येस सर ओके सो वी स्टॉप हियर थँक्यू फॉर कनेक्टिंग ओके उद्या आणखीन याचे एक्झाम्पल घेऊ